प्रतिष्ठित व्यक्तीला विनंती असेल विविध गावाहून म्हणजे आपली जी स्पर्धा होती कुठे कुचंबे तळवडे या गावातून आलेल्या प्रतिष्ठित व्यक्तींना वयोवृद्ध व्यक्तींना विनंती असेल आपण नारळ देण्यासाठी मैदानावर उपस्थिती आपली दाखवायची आपणाला विनंती असेल एक मोठी स्पर्धा आपण संपन्न होताना पाहतो मित्रांनो गेले कित्येक वर्ष अशाच प्रकारची स्पर्धा संपन्न होत असताना तुम्ही आम्ही सुवर्ण क्षणाचे मानकरी ठरतोय आणि या स्पर्धेचा शुभारंभ आपण गावकरी मंडळांच्या शुभ हस्ते ही स्पर्धा निर्विघ्न करण्यासाठी आपण देवाला गाराण घालताना संपूर्ण गावकरी मंडळी विविध गावामधील समाविष्ट असलेल्या सर्व गावामधील गावकरी मंडळी देवाला गाराण घालताना आपण त्यांना पाहतोय या कुचंबे गावच्या सरपंच मॅडम वंदना थराडे मॅडमना विनंती असेल या सुद्धा या कार्यक्रमाच्या स्थळी उपस्थित राहत आहेत त्यांचंही आजच्या या KKPL स्पर्धेदरम्यान एका मोठ्या स्पर्धेदरम्यान आयोजकांच्या वतीने आपल्या KKPL आयोजकांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत दादा बाकी कोण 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 प्रमुख आहेत ना हे दादा बाकी कोण कोण प्रमुख आहेत त्यांची पण नावं द्या सांगतो या ठिकाणी कुचंबे गावचे पोलीस पाटील सन्मान्य सुदर्शनजी कदम साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत त्यांचंही आजच्या या मोठ्या लीगच्या दरम्यान हार्दिक हार्दिक स्वागत
ओके काय म्हणते हा आता चालू आपण या ठिकाणी पाहिलेले आहे ग्रामदैवत तळवडे असेल कोसंबे असेल आणि कुठरे असेल या ग्रामदेवतेला गाराणं घातलं जातंय आजच्या आयोजकांच्या वतीने आणि ही स्पर्धा निर्विघ्नपणे संपन्न करण्यासाठी गावकरी मंडळी मानकरी मंडळी यांच्या वतीने आणि खेळाडूंच्या वतीने या ठिकाणी साकडं घातलं जातंय की ही स्पर्धा खरं म्हटलं तर शिमगोत्सव या ठिकाणी सुरूच झालेला आहे आणि त्यानिमित्तानं अनेक क्रीडा रसिक सुद्धा ही स्पर्धा पाहण्यासाठी आपली उत्कृष्ट अशी गर्दी दर्दी रसिकांची आपण या स्पर्धेदरम्यान पाहणार आहोत. या ठिकाणी या मैदानावरती आपण पाहतोय सौभाग्यवती वंदना थेराडे या गावच्या सरपंच मॅडम यांच्या शुभ हस्ते या मैदानावर आपण उद्घाटन होताना पाहतोय. श्रीफळ वाढवल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्व खेळाडूंसाठी हे मैदान खुलं केलं जाते. खेळण्यासाठी सज्ज होण्यासाठी हे मैदान खऱ्या अर्थानं ओपन केलं जाते खुलं केलं जाते आणि पहिली मॅच आहे ना नाईट रायडर्स आणि तिसरी कुतंबे यांचा टॉपचा आहे ना कुतंबे गावचे गावकर खेळाडे आणि आमचे ते सुर्वे ते म्हणा मैदानात टॉस हां त्यांना अलाउन्स करा होतं पहिलीच उद्घाटनाचा थांबा कुठला सामना नमस्ते सर काय म्हणताय बाकी पहिला कोणता होतोय सामना मी या ठिकाणी मान्यवर गणांना विनंती करतो उपस्थित प्रमुख अतिथींना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचं. चालेल चालेल पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल टॉस का बॉस अर्थात नाणेफेकीचा कौल करण्यासाठी आदरणीय गावकर थेराडे गावकर आणि आदरणीय नंदुशेठ सुर्वे यांना विनंती असेल आपण पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल करायचंय आणि पहिला सामना या ठिकाणी आपण पाहणार आहोत TCC कुचांबे आणि नाईट शार्क दोन्ही कर्णधार नाणेफेकीचा कौल उडवण्यासाठी मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय आणि पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल करण्यासाठी विनंती असेल या ठिकाणी अभिमानानं संपन्न होणारं तिसरं पर्व या तिसऱ्या पर्वामध्ये दमदार पदार्पण करताना KKPL कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग एक मोठा असा महासंग्राम क्रिकेटचा आपण या ठिकाणी पाहतोय. नाईट शार्क टॉस जिंकून त्यांचा निर्णय आपल्याला ताबडतोब कळवतील.
बॉलिंगचा या ठिकाणी नाईट शार्क या क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. अर्थात फलंदाजीसाठी आमंत्रित केलेलं आहे ते TCC कोचंबे संघाला. सगळ्या म्हणजे जे हे आहेत ना टीमचे प्लेयर ते सगळ्यांनी मला नायलम करून घ्या. राष्ट्रगीत होईल त्यानंतर मग समजा सर्व संघातील खेळाडूंना विनंती असेल आपण सर्वांनी एक सोबत लाईनअप करून घेऊया. आपल्या देशाचं अभिमानाचं गीत अर्थात राष्ट्रगीत आपण संपन्न करणार आहोत आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा शानदार असा शुभारंभ या ठिकाणी होईल. पहिला सामना प्रगतीपथावर असणार आहे पण त्याआधी सर्वांनाच विनंती करतो मान्यवर गणांमधून सर्वांना विनंती असेल त्याचबरोबर आलेल्या सर्व खेळाडूंना विविध संघ मालकांना विनंती करतो की आपण आपली टीम घेऊन लाईनअप करायचं आहे. गावकर आदरणीय नितीनजी थेराडे गुरुजी या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर दाखल झालेले आहेत. KKPLच्या या जबरदस्त अशा लीगच्या दरम्यान त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आज त्यांचा आपण या ठिकाणी यथोचित असं सन्मान हार्दिक स्वागत आहे त्यांचे या स्पर्धेदरम्यान. सर्व खेळाडूंना विनंती असेल संघ मालकांना विनंती असेल आपण आपला संघ लाईनअप करून घेऊया आणि ताबडतोब आपण या ठिकाणी राष्ट्रगीताने या स्पर्धेचा खऱ्या अर्थाने शुभारंभ करणार आहोत. विनंती असेल आपण स्थानबद्ध व्हायचे. या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आपल्या देशाचं अभिमानाचं गीत अर्थात ज्या गीतामधून आपल्याला ऊर्जा मिळते आणि सर्वांची मान अभिमानानं उंचावली जाते अर्थात एक ऊर्जा देण्याचं काम ज्या गीतामार्फत केलं जातं ते राष्ट्रगीत आपण या स्पर्धेदरम्यान सुरू करत आहोत. तरी सर्वांना विनंती असेल राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी उभे राहायचे. ओके आहे ना तुझ्याकडे परेड विश्राम परेड सावधान एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. या ठिकाणी संपन्न करणार आहोत. पहिला सामना या ठिकाणी सुरू होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. धन्यवाद. एक सुंदर असं वातावरण निर्माण केले गेले मान्यवरांच्या शुभ हस्ते. या ठिकाणी शिवरायांच्या या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण केली गेली. यानंतर मी पुन्हा एकदा मान्यवर गणांना विनंती करतो आपण आपल्या जागेवरती आसनस्थ व्हायचं. कुठला फिल्टर येतो मध्ये असं ओनर कोण आहे किती कुचंबेचं ओनर कोण आहे आणि असं कोण आहे जगदा आपण एकदा कौतुक करूया मित्रांनो. TCC कुचंबे या संघाचा संघमालक ओनर आहे ते परेशदादा टाकळे आणि विरुद्ध बाजूला आपण जो क्षेत्र रक्षणासाठी आलेले अर्थात नाईट शार्क या संघाचा मालक आहे तो विनयदादा जगदाळे. दोन्ही संघादरम्यान एक अप्रतिम अशी लढत भिडत होताना आपण पाहतोय. क्रिकेटच्या माध्यमातून एक मोठी स्पर्धा आपण KKPL नावानं तिसऱ्या दमदार पर्वामध्ये आपण आगमन करतोय. खरं म्हटलं तर एक मानाची स्पर्धा गणली जाणारी ही स्पर्धा तळवडे कुटरे कुचांबे अशी संपन्न होते. काही दिवसापूर्वीच आपण एक मोठी स्पर्धा कुटरेच्या क्रीडांगणावर संपन्न होताना पाहिली. यामध्ये हे बरेचसे खेळाडू सहभागी होते. आता मात्र कुसांब्याच्या ऐतिहासिक क्रीडांगणावर अशा प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा संपन्न होताना आपण पाहतोय. नाईट शार्क च्या वतीने पहिलं षटक घेऊन येतोय तो लाडका असणारा गुणवान खेळाडू दादू जो अष्टपैलू गुणवान खेळाडू आहे आणि सामना करण्यासाठी पहिल्या चेंडूचा सज्ज होतोय तो कौस्तुभ. काय फटका मारला मित्रांनो, अप्रतिम फटका मार. या ठिकाणी देखण्या फटक्यानं दमदार सुरुवात करून दिली आणि आता मात्र पुन्हा एकदा दादू पुढील चेंडू फेकतोय, परिवर्तन करतोय पण हा चेंडू मात्र या वेळेला जबरदस्त अडवलंय. कोणत्याही प्रकारची धाव घेण्याची संधी नाहीये. पुन्हा एकदा परिवर्तन करून टाकलेला चेंडू पण या वेळेला बॅटवर चेंडू येता क्षणी ठरलं होतं की निश्चितच चेंडू सीमा पार जाणार. आर पारच्या पहिल्याच लढाईमध्ये दादूला मात्र प्रत्येक चेंडूवरती प्रहार करावा लागतोय कारण या ठिकाणी कौस्तुभ मात्र मन लावून खेळतोय, मनापासून फटकेबाजी करतोय. पुन्हा एकदा दादू या वेळेला मात्र जबरदस्त फटकेबाजी करताना प्रत्येक फटक्याच्या गणिक अत्यंत जबरदस्त असं
आपल्याला प्रहार पाहायला मिळतोय आणि प्रत्येक फटक्यामध्ये चौकाराची आतषबाजी करताना पुन्हा एकदा दादू. या वेळेला मात्र हलका खेळून काढलेला चेंडू आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा. धावसंख्या होती ती 14. पहिलं षटक चालू आहे. काय जबरदस्त मारा आणि तेवढ्याच पद्धतीनं तिखट मारा असून सुद्धा तेवढा चांगला प्रहार करतोय आणि या चेंडूवर सुद्धा दमदार असा फटका. पंचांनी 9 चेंडू घोषित केलाय. अवांतर धाव वाढणार आहे. पुन्हा एकदा एक नव्यानं चेंडू फेकावा लागणार आहे दादू याला. आता मात्र या वेळेला सुंदर क्षेत्ररक्षण सगडेच्या माध्यमातून. धावसंख्या होती पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 19. खरं म्हटलं तर दादू एक संतुलित गोलंदाज आहे, पण त्याची लय बिघडवण्याचं काम केलं मित्रांनो ते कौस्तुभनं. आणि आता मात्र स्ट्राईक साठी येणार आहे तो परेश टाकळे मित्रांनो, ज्याला कॅप्टन कूल म्हणून म्हटलं जातं. असू दे असा हा परेश आपण बऱ्याच सामन्यामध्ये पाहिलं मित्रांनो. किती कमी स्कोर असू द्या पण ज्याचा नाद करायचा नाही, अतिशय देखण्या पद्धतीनं डिफेन्स करतो आणि किती कमी स्कोअर मध्ये आपल्या संघाला विजयश्री खिचून देण्यामध्ये जो माहिर आहे, प्रसिद्ध आहे, मशहूर आहे असा परेश मात्र स्ट्राईकवर असणार आहे. जबरदस्त स्ट्राईक मारतो पण स्वतः गोलंदाज मात्र या ठिकाणी चेंडू अडवतोय. धाव होण्याचा प्रश्न नाहीये. कौस्तुभ आणि बरेच जबरदस्त कॉम्बिनेशन ज्याच्या जोरावरती दमदार पहिल्या षटकामध्ये 19 धावा कुठल्या त्या कौस्तुभनं. आणि आता मात्र दुसरं षटक घेऊन येतोय. आता मात्र त्याच्यावर घणाघाती प्रहार केला जातोय. एक दमदार चौकार. होत नाहीये. धाव संख्या होते ती 36. या ठिकाणी विनय असेल तीस 37 बिनबाद 37. काय फटकेबाजी केली मित्रांनो पहिल्या षटकापासून. या ठिकाणी या षटकातला शेवटचा चेंडू पण स्वतः कर्णधार म्हणून जोखीम भरा चेंडू अडवतोय आणि आता मात्र बोनस मिळतोय कारण 9 चेंडू आहे. सुधीरला मात्र या ठिकाणी नियंत्रणात गोलंदाजी करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा फटका. या वेळेला मात्र झगडेकडून हा फटका अडवला जातोय. धावसंख्या होते ती 38. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर मित्रांनो 19 धावांच्या सरासरीनं उत्तम प्रकारची या ठिकाणी दुवादार फलंदाजी या दोन्ही फलंदाज. आता मात्र ओंकार या ठिकाणी षटक फेकण्यासाठी तयार होतोय. आपल्या संघाच्या वतीनं तिसरं आणि आपलं पहिलं भले षटक घेऊन येतोय तो ओंकार. हो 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 चेंडू मात्र सुरेख होता. नाद करायचा नाही कारण या चेंडूवरती जर परेश सारख्या महान खेळाडूला हा चेंडू चकवा देतो तर चेंडू किती जबरदस्त होता. आणि पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू. काय चेंडू फेकतोय मित्रांनो कारण धाव संख्या या ठिकाणी होती ती 42. पण अप्रतिम चेंडू फेकतोय. बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये. 4 षटकांचा सामना. 2 खरं म्हटलं तर या स्पर्धेदरम्यान मी पंच पॅनलचं कौतुक करतो मित्रांनो. एक चांगले निर्णय, एक चांगली स्पर्धा आपल्या या क्रीडांगणावर संपन्न होत असताना पुन्हा एकदा या वेळेला मात्र पुढे सरसवत हा चेंडूवरती प्रहार करायचा आहे. चेंडू बॅटचा पुन्हा एकदा संपर्क नाहीये. यष्टी रक्षक चपळ आहे, चतुर आहे
हो हो हो, काय फटका मारायचा होता, पण मित्रांनो या ठिकाणी ओंकारनं जाणलं होतं की प्रभावित झाला होता तो परेश, आणि परेशला मात्र परेशान केलंय आणि तंबूचा रस्ता धरावा लागतोय. ओंकारनं अप्रतिम षटक फेकलं. या वेळेला वाईट चेंडू. सोहम झगडे नवीन बॅटर. हो, पुन्हा एकदा जबरदस्त नियंत्रणबाजी गोलंदाजीमध्ये वैविध्यपूर्ण आपलं दिसून येत आहे. हो हो हो, यष्टीरक्षकाला संधी होती मित्रांनो धावचित करण्याची, या ठिकाणी यष्ट्या उडवण्याची, पण तसं घडत नाहीये. पण आदरणीय गणेशजी साळवी आपण या क्रीडांगणावर दाखल आहात, क्रीडा नगरीवर दाखल आहात. आपल्याला विनंती, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. आदरणीय गणेशजी साळवी. पहिला सामना आणि धावांचा डोंगर होताना मित्रांनो पाहतोय, कारण या ठिकाणी आपण पाहिलं कौस्तुभ आणि परेशनं धुवाधार फलंदाजी केली. पुन्हा एकदा वाईट चेंडू आपण पाहतोय. धाव संख्या होती आहे 45. बापू टाके बापूदाना पण बोलायचं इकडे. आदरणीय बापूदादा टाकळे, आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. आपल्या गावामध्ये एक मोठी स्पर्धा संपन्न होते. खरं म्हटलं तर या ठिकाणी कुट्रे कुचांबे प्रीमियर लीग 2025 दमदार शुभारंभ आपण पाहिला मान्यवर गणांच्या शुभ असते, आणि पहिल्या सामन्यामध्ये 30रं षटक समाप्त झालेले, आणि 3ऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 45. 15 धावांच्या सरासरीनं नवीन गोलंदाज येतोय अंतिम षटक फेकण्यासाठी. ओंकार कदम. कौस्तुभने फटकेबाजी केली होती मित्रांनो. कौस्तुभला हे समीकरण खूप चांगलं जमतंय, आणि क्रिकेटच्या पटलावरती आपलं नाव सुवर्णाक्षरामध्ये कोरण्यासाठी कौस्तुभ सज्ज होतोय. परेश माघारी गेला असला तरी जराही गम नाहीये मित्रांनो. हो हो हो, हा मात्र चेंडू आपला तू नाही, जबरदस्त आहे, अप्रतिम आहे. पंचांचा उत्तम निर्णय, आणि पुन्हा एकदा कौस्तुभला मात्र फसवलं जात आहे. हो, या वेळेला सुरेख फटका आहे, फटक्यावर दिलं होतं चौकार, आणि या चौकारानिशी धावसंख्या मात्र बरोबर वाढताना आपण पाहतोय. धावसंख्या होते 53. अर्धशतक साजरं झालेलं आहे मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा फटका पुन्हा एकदा कौस्तुभच्या माध्यमातून. काय फटकेबाजी करतोय तू, बानी फटकेबाजी, टोलेजंगी फटकेबाजी, आकर्षक मारीला आकार देण्याचं काम करतोय तो कौस्तुभ. धावसंख्या होते 57. शेवटचं षटक प्रगतीपथावर असताना, आणि पुन्हा एकदा तशा प्रकारची फटकेबाजी ओंकारला मात्र असफल ठरवतोय. धावसंख्या पोहोचवतोय 61.
दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल. नाणे फेकला का? सुंदर चेंडू फेकलाय मित्रांनो. ओंकार खैर असा फलंदाज एक धुवाधार फलंदाजी करतो. हो हो हो, पहिलं षटक घेऊन आलंय. कोण आलं आता? हा फेकतोय तो प्रणित टाकळे. विनय स्वतः संघमालक आणि या ठिकाणी ओंकार खैर ही जोडी मैदानात. प्रणित काय चेंडू फेकलाय मित्रांनो. या वेळेला जखडून ठेवलंय, बांधून ठेवलं म्हटलं तर हरकत नाहीये, कारण एकही फटका आतापर्यंत ओंकार खैर एक धुवांदार फलंदाजीसाठी जाणला जातो, मानला जातो, त्याला मात्र एकही फटका मारता येत नाही, स्वातंत्र्य दिलं जात नाहीये. आणि पुन्हा एकदा प्रणित, हो हो हो, परिवर्तन करून टाकलेला चेंडू परेशच्या माध्यमातून हा चेंडू अडवला जातो का? नितेशच्या हातामध्ये चेंडू जातोय आणि नितेश पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू सोपवतोय. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या येते केवळ 1. हो, पुन्हा एकदा तशाच प्रकारचा दमदार चेंडू रन आउट होतो का पाहायचं. एकच जल्लोष उडाला जातोय, अपील जोरदार केलं जात आहे. डॉट दोन डॉट गेले, नंतर परत एक वाईड गेला, आता एक रन आला, 3 धावा, 3 बॉल 3 चेंडू मध्ये केवळ 3 धावा दिलेले आहेत. याचा अर्थ या दोन्ही फलंदाजांना जखडून ठेवलेले आहे. प्रणितनं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आता मात्र विनय जगदाळे स्वतः संघ मालक आहे, संघ ओनर आहे, ज्याच्यावरती जबाबदारीचा ओझ आहे. आणि मित्रांनो, जबाबदारीच्या ओझ्यानुसार जबरदस्त फलंदाजी करताना पहिल्या चेंडूवरती प्रहार करतोय. धावसंख्या होतीये 7. विनय एक फटकेबाजीसाठी जाणला जातो, मानला जातो आणि त्याच्यामधूनच, त्याच्या बॅटमधूनच आकर्षक पारीला एक आकार देण्याचं काम. पुन्हा एकदा फटका स्वतःच्या बॉलरूमध्ये हा चेंडू अडवला जातोय. मित्रांनो, किती सफाईपूर्वक हा चेंडू अडवला जातोय. विनयला खूप मोठा कारनामा करता येत नाहीये. पुन्हा एकदा फटका, काय क्षेत्ररक्षण मात्र थोडस खराब होतंय. धावसंख्या होते ती 11. षटक संपतंय पहिलं. आपण पाहिलं होतं या ठिकाणी TCC कुचांब्याच्या वतीने 19 धावा धावफलकावर लागल्या होत्या. मात्र थोडासा धीम्या गतीनं या ठिकाणी नाईट शार्क हा संघ खेळताना मात्र ओपनिंगची जोडी मात्र त्यांच्या मैदानात अबाधित आहे. 18 चेंडू मध्ये 51 धावांची गरज आहे. उमेश निकम या वेळेला मात्र जोरदार प्रहार केला जातोय, जोरदार बॅटिंग केली जाते. अर्थात एक चांगला फटका मारला जातोय. 4 धावा वसूल केले जात आहेत. धावसंख्या होते ती 15. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण TCC कुचांबे संघाकडे जर पाहिलं तर 38 धावा धावफलकावर लावल्या होत्या. पण आता मात्र ओंकार खैरच्या माध्यमातून पहिला जबरदस्त चौकार, या ठिकाणी दुसरा सुद्धा लगातार चौकार. सामना पुन्हा एकदा बरोबरीत आणण्याचं काम केलं जाते ते ओंकार खैर कडून. धावसंख्या होते ती 19. दुसरं षटक चालू असताना आता मात्र पुन्हा एकदा मोठा फटका मारायचा. फटका चौकाराच्या दिशेने निश्चित जातोय. पुन्हा एकदा चौकार येतोय. धावसंख्या होतीये ती 21. नाईट शार्कच्या माध्यमातून आपण पाहतोय ओंकार आता मात्र समय सूचकता दाखवतो. 1 धाव पूर्ण केली जाते. ओपनिंगची जोडी मात्र या ठिकाणी धमाल कमाल कामगिरी करताना धावसंख्या होतीये 24. TCCचा अष्टपैलू खेळाडू संदेश टाकळे काय करायचं? TCC कुचांबे संघाचा अष्टपैलू खेळाडू संदेश टाकळे, आपणाला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचे. संदेश टाकळे, धावसंख्या होती 28. विनय जगदाळे, आपण पाहिलं TCC कुचांबे जोपर्यंत परेश दादा टाकळे आणि त्याला साथ देत होतो तो कौस्तुभ 19 धावा पहिल्या षटकात आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 38 धावा धावसंख्या या ठिकाणी घोषित 3 मिळणार आहेत. धावसंख्या होती ती या ठिकाणी 31.
आता मात्र थोडासा स्लोवर टाकलेला चेंडू, यावर सुद्धा फटका मिळतोय आणि धाव संख्या होणार आहे 35. आताच्या चालू 35 धावसंख्या धावफलकावर दुसऱ्या षटकात लागते. चालू षटकामध्ये 24 धावा वसूल केल्या त्या विनय आणि ओंकार खैरनं. 12 चेंडूमध्ये 27 धावांची गरज. पुढील सामना जो होणार आहे त्या दोन्ही संघाचे कर्णधार आपण सी फायटर वर्सेस दीपज्योती कम्प्युटर्स. आपल्याला विनंती असेल आपण कर्णधार आपण नाणेफेक साठी कृपया समालोचन कक्षासमोर या. आर्यन टाकले ना. धावसंख्या ती 35 आणि मित्रांनो ज्याच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातोय मॅजिक असा निश्चितच ज्याचा हात वारा असतो तो आर्यन टाकळे. काय जबरदस्त क्षेत्ररक्षण करून दाखवले. धावसंख्या केवळ एकच धावसंख्या होती ती वाईट चेंडू घोषित केलाय. तिसरं षटक चालू असताना धावसंख्या होती 36. ओंकारच्या बॅट मधनं निघालेला सणसणीत चौकार. मित्रांनो एकही गडी बाद नाहीये आणि आता मात्र सूर सापडलेले आहे. धावसंख्या होती ती 40. 61 धावांचं लक्ष पार करायचे. 62 धावा धावफलकावर लावायचे आहेत. आता मात्र ओंकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा वाव काय जबरदस्त क्षेत्ररक्षण आहे या ठिकाणी. चांगल्या क्षेत्ररक्षणाची लक्षणं ओतपोत भरून दिसलेली दिसत आहेत ते निश्चितच या क्षेत्ररक्षकामध्ये. आणि आपण पाहतो एक सुरेख अडवलेला चेंडू. धावसंख्या होती ती 41. 9 चेंडूमध्ये 21 धावांची गरज. 9 चेंडूमध्ये 21 धावांची गरज. अजूनही फटकेबारीची जी गरज आहे. आर्यनच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू आणि पुन्हा एकदा चौकार. धावसंख्या होती ती 45. आर्यन एक जबरदस्त गोलंदाज आहे पण आर्यनवर थोडासा दबाव आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू पंचांनी घोषित केलाय. धावसंख्या होती 46. पुन्हा एकदा तशाच प्रकारचा फटका आहे मित्रांनो. हा फटका आरपार जातोय विनय जगदाळेच्या बॅट मधनं आणि आता मात्र धावसंख्या होतीये ती 50. अर्धशतक साजरं होतंय आणि मित्रांनो धुवाधार फलंदाजीनं दोन्ही गड्यांनी मात्र या ठिकाणी दोन्ही जबरदस्त सलामीवीरांनी सर्वांना मोहित करण्याचं काम केलंय. आणि आर्यन मागील पर्वाचा बेस्ट बॉलर म्हणून ज्याची गणना होती पण मित्रांनो या ठिकाणी थोडासा फिकी गोलंदाजी करताना 6 चेंडूमध्ये 12 धावांची गरज. धावसंख्या आहे ती 50. विजयाच्या समीप आणून ठेवलेले विजयाच्या जल्लोषाचं वातावरण निर्माण केले गेले पण मित्रांनो ज्याला कॅप्टन कूल म्हणतात तो परेश दादा टाकळे ज्याच्यावरती भरोसा दर्शवला जातो. मित्रांनो किती कमी स्कोर असू द्या त्याला मात्र योग्य पद्धतीनं विरुद्ध संघावरती दबाव आणण्याचं काम करतो. त्याचं नाव असेल परेश टाकळे. बघूया या ठिकाणी काय वेगळी व्यूहरचना लावली जाते. वेगळ्या पद्धतीनं कोणता बॉलर कोणता गोलंदाज या ठिकाणी वापरला जातो आणि खऱ्या अर्थानं कमी धावा देण्याचं धावांचा बचाव करणारा असा कोणता गोलंदाज या ठिकाणी वापरला जातो बघूया. स्पर्धेदरम्यान क्रीडा रसिकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. ही स्पर्धा लाईव्ह करणारे आदरणीय मयेकर दादा यांचंही कौतुक असेल. मित्रांनो बारीक सारीक गोष्टी दाखवण्याचं काम आणि सिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहतो जोरदार प्रहार केला जातोय. काही झालं तरी चालेल. चेसिंग कंपल्सरी आहे. चेस कंपल्सरी आहे. सर्वांना ठाऊक आहे सर्वांना माहिती आहे. निश्चितच या ठिकाणी स्वतः जबाबदारीचं ओझं खांद्यावर घेतलंय परेश दादा टाकळे यानं. कारण या सामन्याचा रिझल्ट काही होऊ द्या. ग्रुप एकच आहे. नाही नाही ए बी दोन ग्रुप आता ए ग्रुप आहे. टीम सांग मला कोणता ग्रुप. पुन्हा एकदा वैविध्यपूर्ण टाकलेला चेंडू ज्याच्यावरती जोरदार घडाघाती प्रहार होतोय. 4 चेंडूमध्ये 4 धावांची गरज. काय करणार कॅप्टन कूल आपण पाहूया मित्रांनो. 4 चेंडूमध्ये 4 धावा.
ओमकार खैरला मानलं पाहिजे, विनयला मानलं पाहिजे. आणि या वेळेला मात्र पाहायचा परेश काय करणार. धावचीत करण्याची संधी, रनआउटची संधी होती पण दो चेंडू घोषित केलाय पंचांनी. जास्त आहे ना. हाईट बघितली फुल हाईट आहे. या ठिकाणी पंच पॅनल सक्षम आहे, त्यांचा निर्णय आपल्याला ताबडतोब ते कळवतील आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण मॅचच्या दरम्यान येणार आहोत. आणि या ठिकाणी 9 चेंडू घोषित केलाय, एक अवांतर धाव मिळणार आहे, पुन्हा एकदा नव्यानं चेंडू टाकावा लागणार आहे. थोडस आव्हान सोपं होताना आणि यावेळेला मात्र जोरदार फटका. आणि मित्रांनो पहिल्या जोडीनं दमखम दाखवलंय, पॉवर दाखवली, ऊर्जा दाखवली आणि चालू सामन्यामध्ये नाईट शार्क हा संघ या ठिकाणी विजयी होतोय. विजयी संघाचं अभिनंदन, आभार, धन्यवाद.